2 आठवड्यापेक्षा जास्त खोकताय, चूक तर करत नाही आहात ना? थांबा. 2 आठवड्यापेक्षा जास्त चालणारा खोकला आणि त्यासोबत संध्याकाळचा ताप येणं, वजन कमी होणं, भूक न लागणं अशी लक्षणं असूनही हा साधाच खोकला असेल, ॲलर्जी असेल असं म्हणत अँटिबायोटिक्स आणि कफ सिरप घेत राहणं, ही आहे टीबी मधली मिस्टेक नंबर 1. कारण का या चुकीमुळे आपल्या क्लोज कॉन्टॅक्ट मध्ये येणाऱ्या व्यक्तींनाही टीबीचा संसर्ग होऊ शकतो. म्हणून असा खोकला असल्यास योग्य वेळी निदान करा आणि ट्रीटमेंट घ्या आणि ही चूक टाळा, म्हणजे टीबीचा संसर्ग थांबवता येईल. स्टे इन्फॉर्म्ड, स्टे हेल्दी.